Hello friends, good morning to all of you. In this video lecture, we are going to start the new content from your fourth chapter, Fundamentals of Computer Aided Manufacturing. मागच्या लेक्चरला जो आपण हा चॅप्टर सुरू केलेला आहे त्या चॅप्टर मधला CNC मशीन टूल नावाचा कन्सेप्ट आपण सुरू करतोय. What is meant by the CNC? First of all, CNC is a computerized numerical controlled machine. म्हणजे काय बघा, CNC मशीन हे NC मशीनच आहे. न्यूमेरिकल डेटा वापरूनच आपण ते रन करायचं आहे, पण इन्स्टेड ऑफ पंच द टेप्स, ओके, आणि मशीन कंट्रोल युनिट आपण तिथं काय वापरणार आहे तर मिनी कम्प्युटर वापरणार आहे. It is the NC machine which uses a dedicated computer as the machine control unit. In a CNC machine, the entire program is stored in a computer memory. Okay, CNC machine. Here is the diagram of the schematic diagram of the CNC machine. CNC machine work कसं करतं बघा. तर स्टार्टिंगला इथं इनपुट विथ द हेल्प ऑफ इनपुट डिव्हाइस आपण मशीन कंट्रोल युनिटला काहीतरी इन्स्ट्रक्शन्स देतोय. ओके, इथं आपण पार्ट प्रोग्राम इन्सर्ट करणार आहोत. व्हॉट इज बाय द पार्ट प्रोग्राम? पार्ट प्रोग्राम इज अ सेट ऑफ इन्स्ट्रक्शन्स. ओके, नाउ आता इथं मशीन कंट्रोल युनिट मध्ये काय होणार आहे, जो काही डेटा आपण विथ द हेल्प ऑफ पार्ट प्रोग्राम मशीनला दिलेला आहे तो डेटा प्रोसेस होणार. ओके, डेटा प्रोसेस झाल्यानंतर इथनं जे सिग्नल्स आहेत ते सिग्नल कोणाला जाणार? ड्रायव्हिंग सिस्टीमला जाणार. आणि ड्रायव्हिंग सिस्टीमला एकदा का सिग्नल गेले की आपल्याला मशीनची जी मुवमेंट आहे ते आपल्याला इथं मिळणार. ओके, आता फीडबॅक डिव्हाइसमुळे नेमकं मशीन वर्क व्यवस्थित करते का नाही किंवा त्याच्यामध्ये कुठले कुठले एरर आहेत तर ते एरर फाइंड आउट करण्याचं काम कोण करणार तर फीडबॅक डिव्हाइस करणार. फीडबॅक डिव्हाइस काय करतं, परत सिग्नल जे आहेत ते मशीन कंट्रोल युनिटला देतं इफ देर इज अ सम काइंड ऑफ अ एरर. मग कंट्रोल युनिट काय करतं, परत त्याच्यावरती करेक्टिव्ह ऍक्शन घेतं आणि परत काय करतं, सिग्नल मशीनकडे पाठवतं. दिस इज ओव्हरऑल सिनेरिओ ऑफ द CNC मशीन. ओके, नाउ CNC मशीन मध्ये कुठले कुठले पार्ट असणार बघा. मायक्रो प्रोसेसर. ओके, मायक्रो प्रोसेसर हा काय आहे, इट इज अ मेमरी किंवा मायक्रो प्रोसेसरचा अर्थ काय आहे, तो सगळ्या प्रोसेस घडवून आणतो. मग बघा, इनपुट डिव्हाइसेस थ्रू आपण मायक्रो प्रोसेसरला कमांड देतोय. ओके, मायक्रो प्रोसेसरचे दोन पार्ट आहेत. रॉम म्हणजे काय, रॅन्डम ओरिएंटेड मेमरी, आणि रॅम म्हणजे काय, रॅन्डम ऍक्सेस मेमरी. ओके, आता हे कंट्रोल प्रोग्राम जे आपण दिलेले आहेत ते एका मेमरीमध्ये सेव्ह केले जातात. प्रोग्राम आपण कुठनं देतोय तर प्रोग्राम आपण इथून देतोय. ओके, विथ द हेल्प ऑफ डिस्क, विथ द हेल्प ऑफ पेन ड्राईव्ह और विथ द हेल्प ऑफ फ्लॉपी ना आपण काय करतोय, प्रोग्राम इथं सेव्ह करून घेतोय. त्याच्यानंतर मायक्रो प्रोसेसर काहीतरी कमांड देणार. दिलेली कमांड व्यवस्थित एक्झिक्यूट झालेली आहे का नाही हे कोण सांगणार, फीडबॅक युनिट सांगणार. फीडबॅक युनिट परत सिग्नल कोणाला देणार, मायक्रो प्रोसेसर. ओके, फीडबॅक युनिट इज अ व्हेरी इम्पॉर्टंट. ओके, नाउ first part of the CNC machine is machine tool. Okay, machine tool, it is operated by controller of machine control unit. Okay, following are the functions may be automatic in the CNC machine. CNC machine मध्ये ऑटोमॅटिक फंक्शन्स कुठले कुठले आहेत बघा. स्टार्टिंग अँड स्टॉपिंग द मशीन टूल स्पिंडल, कंट्रोलिंग द स्पिंडल स्पीड, कंट्रोलिंग द फीड रेट अँड चेंजिंग द टूल्स. these operations may be automatic. Okay, now second part is a microprocessor. मायक्रोप्रोसेसर म्हणजेच काय बघा, मायक्रोप्रोसेसर म्हणजेच आपला जो कम्प्युटर आहे, जो CPU आपण वापरतोय त्याला मिनी कम्प्युटर पण असं म्हणतोय. इट इज लाईक अ ब्रेन ऑफ द CNC मशीन. इट रिसीव्स द डेटा फ्रॉम द मेमरी. ओके, आता मेमरी मधला जो डेटा आहे तो आपण कुठनं देतोय, तो विथ द हेल्प ऑफ पार्ट प्रोग्राम आपण देतोय. तो द डेटा इज कन्वर्टेड इनटू द इन्स्ट्रक्शन्स टू द मशीन टूल. कंट्रोलिंग सिग्नल जे आहेत ते मायक्रोप्रोसेसर देत राहतो. इनपुट और आउटपुट कन्सोल. इनपुट आणि आउटपुट कन्सोल म्हणजे काय, इनपुट आपण मशीनला कुठल्या डिव्हाइसेसने देतोय
तर कीबोर्डनं किंवा टच स्क्रीननं देऊ शकतोय. दीज आर द आउटपुट इनपुट अँड आउटपुट कन्सोल्स. मेमरी आताच आपण बघितलं रॅम आणि रॉम. द मेमरी कन्सिस्ट ऑफ रॅम अँड रॉम. द मेमरी स्टोअर्स द प्रोग्राम and other machine tool control information. Okay, now fifth one is a feedback mechanism. The feedback mechanism takes the feedback from the machine tool and send it to the microprocessor for the corrective action. For the corrective action, feedback mechanism is very important. Without feedback mechanism we cannot control the overall process. Okay, now interfaces. Interfaces provides the connection between microprocessor, machine tool and other element. ओके, हे जे आपण पार्ट बघितले, कुठले कुठले पार्ट बघितले बघा. आपण स्टार्टिंगला सांगतोय फर्स्ट वन इज अ मशीन टूल, सेकंड वन इज अ मायक्रोप्रोसेसर, थर्ड वन इज इनपुट अँड आउटपुट कंसोल, मेमरी, फीडबॅक मेकॅनिझम अँड इंटरफेसेस. ओके, नाव आता MSBT मध्ये जे काही क्वेश्चन तुम्हाला विचारण्यात आलेले आहेत त्या क्वेश्चनचा आपण एकदा म्हणजे कुठल्या प्रकारचे क्वेश्चन्स विचारण्यात आलेले आहेत ते आधी बघूया आणि त्याच्यानंतर आपण MSBT ला कुठले कुठले क्वेश्चन विचारण्यात आलेले आहेत ते एकदा बघूया. एक्सप्लेन विथ द ब्लॉक डायग्राम फीडबॅक कंट्रोल सिस्टम. ओके, हा क्वेश्चन विंटर 14 ला विचारण्यात आलेला आहे. देन विथ द नीड स्केच एक्सप्लेन क्लोज्ड लूप कंट्रोल सिस्टम. Explain the closed loop control system with the block diagram and state the function of each element. Then explain open loop control system and closed loop control system. हे जे क्वेश्चन्स आहेत ते क्वेश्चन्स मी ह्याच्यासाठी टाकलेत की जेणेकरून कुठल्या प्रकारचे क्वेश्चन तुम्हाला MSBT विचारू शकते याचा एखादा अंदाज यावा म्हणून. ओके, नेक्स्ट कन्सेप्ट इज CNC machine tools are classified according to the control loop. Okay, according to the type of tool motion, according to the program methods, according to the type of controller and according to the axis and type of operations. आता हे जे पाच प्रकाराने आपण CNC मशीन टूल क्लासिफाय करतोय त्याच्यातला वन बाय वन आपण बघूया. अकॉर्डिंग टू द कंट्रोल लूप फीडबॅक सिस्टम, there are the two type of a CNC machine. First one is a open loop type control system CNC machine and second one is a closed loop type CNC machine. Okay, now classification of the CNC machine tool systems according to the control loop feedback system. In a control loop feedback system, first one is an open loop type CNC machine and second type of a CNC machine is a closed loop type CNC machine. There are the two types of CNC machines we have generally used. Okay, let's see what is meant by the open loop CNC machine. आता open loop CNC machine मध्ये काय होतं बघा, डायग्राम मध्ये तुम्हाला व्यवस्थित दिसत असेल. इनपुट आपण कंट्रोलरला देतोय. कंट्रोलर मीन्स व्हॉट, कंट्रोलर हे हा एक डिव्हाइस आहे की जो ओव्हरऑल जी मोशन आहे मशीनची ती कंट्रोल करतो. बरोबर, आता इनपुट आपण कंट्रोलरला दिल्यानंतर कॉन्स्टंट सिग्नल कंट्रोल्ड प्रोसेस म्हणजे इथे समजा आपण मशीन ठेवलं तर मशीनला देतो आणि मशीन मग आपल्याला काय देतं, आउटपुट देतं. ओके, काय काय केलं बघा आपण, इनपुट आपण कंट्रोलरला दिलं, कंट्रोलर इथून सिग्नल सोडणार आणि ड्यू टू दॅट सिग्नल मशीन वर्क करणार आणि मग आपल्याला आउटपुट मिळणार. हे काय आहे, वन स्ट्रेट मोशन आहे. इनपुट, कंट्रोलर, मशीन अँड आउटपुट. आता ह्याच्यामध्ये बघा, इन दिस ओपन लूप CNC मशीन वी डू नॉट हॅव द फीडबॅक मेकॅनिझम. इथं फीडबॅक मेकॅनिझम कुठेही आपण वापरत नाही. व्हॉट इज द एक्झाम्पल ऑफ द ओपन लूप CNC मशीन? CNC ड्रिलिंग मशीन. CNC जे आपण ड्रिलिंग मशीन आहे ते ओपन लूप वरती काम करतं. किंवा दुसरं आपण कुठलेही कन्व्हेन्शनल मोशन्स घ्या. कन्व्हेन्शनल मोशन जर आपण बघितल्या तर कन्व्हेन्शनल मशीन मध्ये बघा कुठेही आपण ओपन लूप कंट्रोल सिस्टीम वापरू शकतो. ओपन लूप CNC मशीन जे आहे किंवा ओपन लूप कंट्रोल जो आहे तो कंट्रोल आपण कुठेही वापरू शकतो. म्हणजेच काय, ओपन लूप कंट्रोल मध्ये आउटपुट जे आपल्याला मिळणार आहे त्या आउटपुट वरती आपलं कंट्रोल राहत नाही. म्हणजेच काय बघा, कन्व्हेन्शनल कुठल्याही मशीन मध्ये ज्यावेळी आपण आता फॉर एक्झाम्पल आपण ज्यावेळी फॅन सुरू करतोय, आता फॉर एक्झाम्पल आपल्याला 1000 RPM ला फॅन फिरवायचा असेल तर आपण काय दाबतो, बटन दाबतो.
पण एक्झॅक्टली तो फॅन 1000 RPM लाच फिरायला लागलाय हे आपल्याला कळणार कसं? तर त्यासाठी आपल्याला काहीतरी फीडबॅक डिव्हाइसेस लावायला लागणार, बरोबर. त्यामुळं जिथं जिथं फीडबॅक डिव्हाइसेस नाही आहे तिथं ओपन लूप कंट्रोल सिस्टीम वापरली जाते. म्हणजे फॉर एक्झाम्पल ट्रॅफिक सिग्नल इज अ गुड एक्झाम्पल ऑफ ओपन लूप कंट्रोल सिस्टम. तिथं बघा काही काही वेळेला असं होतं की रेड लाईट उगाच लावून ठेवतो, म्हणजे जिथं मोकळा रस्ता आहे तिथं पण रेड लाईट लागतो. तर ओपन लूप कंट्रोल सिस्टीम मध्ये आउटपुट जो आहे त्याच्यावरती आपलं कंट्रोल राहत नाही. जसं आपण डायग्राम मध्ये बघतोय, इनपुट दिला, कंट्रोलरनं त्याच्यावरती काहीतरी काम केलं, काम केल्यानंतर आपल्याला काहीतरी आउटपुट मिळालं. ह्या आउटपुट तेवढंच नेमकं मिळाले का ह्याच्यावरती आपला कंट्रोल राहत नाही ओपन लूप सीएनसी मशीन मध्ये. क्लिअर झाला असेल. नेक्स्ट वन, इन अ क्लोज्ड लूप कंट्रोल सिस्टम और इन अ क्लोज्ड लूप टाइप सीएनसी मशीन तिथं फीडबॅक डिव्हाइसेस येतो. म्हणजे काय बघा, आपण इनपुट दिलं, इनपुट दिल्यानंतर कंट्रोलरनं आपलं इनपुट आपण कुणाला दिलं, कंट्रोलरला दिलं, कंट्रोलरनं काय केलं, सिग्नल पास करून मशीनकडे एक प्रोसेस ऑटोमॅटिक स्टार्ट झाली आणि प्रोसेसमुळे आपल्याला काहीतरी आउटपुट मिळालं. ओके, पण आउटपुट तेवढंच आहे का का त्याच्यामध्ये काहीतरी एरर आहेत? समजा फॉर एक्झाम्पल जनरली आपण बघायला गेलो तर समजा समजा आपल्याला 1000 प्रोडक्ट तयार करायचे आहेत, पण आपल्याला आउटपुटला किती मिळायला लागलेत? समजा 900 मिळायला लागलेत, बरोबर. कितीचा गॅप राहायला लागलाय? तर 100 पार्ट्सचा किंवा 100 प्रोडक्ट आपल्याला कमी मिळायला लागले. हे आपल्याला कळलं कसं? ज्यावेळी आपण इथं फीडबॅक डिव्हाइस लावू त्यावेळी तो फीडबॅक डिव्हाइस तो काउंट करणार आणि तो जो सिग्नल आहे तो कोणाला देणार? परत कंट्रोलर येणार. मग कंट्रोलरला समजतं की आपल्याला बाबा 900 प्रोडक्ट तयार व्हायला लागल्यात, कुठंतरी बिघाड झालेला आहे. मग कंट्रोलर काय करतो? अजून जोरानं प्रोसेस स्टार्ट करतो. दिस इज नथिंग बट युअर क्लोज्ड लूप कंट्रोल सिस्टम और क्लोज्ड लूप टाइप सीएनसी मशीन. Remember one thing, in a closed loop type CNC machine there will always be there is a feedback mechanism. Feedback system तर लागतेच लागते. ओके, फीडबॅक मध्ये नेमकं काय बघा, फीडबॅक which can be used for accurately controlling the drive system by comparing it with the input information until the required or desired position is achieved. For example of the closed loop control system is a CNC lathe machine is a good example of CNC CNC closed loop control systemचं महत्त्वाचं चांगलं उदाहरण कुठलं आहे? CNC. कुठलाही ऑटोमॅटिक जिथं मशीन्स आहेत, इट इज अ गुड एक्झाम्पल ऑफ क्लोज्ड लूप सिस्टम. ओके, क्लोज्ड लूप सिस्टीम समजली असेल, ओपन लूप सिस्टीम समजली असेल. ओपन लूप सिस्टीम मध्ये फीडबॅक डिव्हाइसेस येत नाहीत, क्लोज्ड लूप सिस्टीम मध्ये फीडबॅक डिव्हाइसेस येतात. ओके, त्याच्यावरती क्वेश्चन्स वारंवार विचारण्यात आलेले आहेत. ओके, नाउ नेक्स्ट टाइप, आपण आता मगाशी ह्या डायग्राम मध्ये जसं बघितलं की दिस इज अवर अकॉर्डिंग टू द कंट्रोल लूप फीडबॅक सिस्टम देर आर 2 टाइप्स ऑफ सीएनसी मशीन, ओपन लूप अँड क्लोज्ड लूप. आता आपण सेकंड क्लासिफिकेशन बघायचं आहे अकॉर्डिंग टू द टाइप ऑफ टूल मोशन कंट्रोल. अकॉर्डिंग टू द टाइप ऑफ टूल मोशन कंट्रोल. टूल मोशन कंट्रोल मध्ये परत 2 टाइप आहेत. कुठले कुठले? finite positioning control CNC machine and second one continuous path control CNC machine. आता फायनाईट पोझिशनिंग मध्ये परत 2 आहेत. फायनाईट मध्ये डेफिनाइट म्हणजे तेवढेच एक्झॅक्ट पॉइंट टू पॉइंट एक आहे आणि स्ट्रेट कट सिस्टीम आहे. कंटिन्युअस मध्ये 2 ऍक्सिस कंटुरिंग, 2 अँड हाफ ऍक्सिस कंटुरिंग, 3 ऍक्सिस कंटुरिंग आणि मल्टी ऍक्सिस कंटुरिंग. हे आता हा काय प्रकार आहे ते आपण 1 by 1 बघूया. According to the type of tool motion control, there are the 2 types: finite continuous control CNC machine and second one is a continuous path control CNC machine. Finite positioning मध्ये पॉइंट टू पॉइंट CNC मशीन एक आहे आणि दुसरा जो आहे तो स्ट्रेट कट CNC मशीन आहे. पॉइंट टू पॉइंट CNC मशीन मध्ये काय बघा, फॉर एक्झाम्पल मला एका प्लेटवरती ड्रिल मारायचा आहे, जसं इथं तुम्हाला दिसतंय की एक्झॅक्टली पॉईंट 1 ला गेल्यानंतर तिथं ड्रिल एक बसणार, लगेच दुसऱ्या पॉईंटला ड्रिल बसणार, लगेच तिसऱ्याला, लगेच चौथ्याला, म्हणजे एक्झॅक्ट पॉईंटला काय व्हायला लागले? मशीनिंग व्हायला लागले. ही जी प्रोसेस आहे त्याला काय म्हणतोय आपण? पॉईंट टू पॉईंट CNC मशीन असं म्हणतोय. द मुवमेंट ऑफ कटिंग टूल फ्रॉम वन predetermined position to another predefined, there should be the definite position. Okay, the examples are CNC drilling, punching, spot welding machine. This type of control mode is the least expensive of all the modes. पॉइंट टू पॉइंट CNC मशीन जो आहे किंवा हा जो मोड आहे हा सगळ्यात कमी खर्चिक आहे. ओके, कारण एक्झॅक्ट पॉइंटला डेफिनेट प्रीडिटरमाइंडेड आपण एक एक्झॅक्ट पॉइंट दिला तर तिथंच आपल्याला मशीनिंग मिळणार आहे पॉइंट टू पॉइंट. ओके,
नेक्स्ट वन स्ट्रेट कट सीएनसी मशीन. स्ट्रेट कट म्हणजे काय रे, जिथं टूल आणि वर्कपीस यांच्यामधलं जे यांच्यामधला जो रेफरन्स आहे किंवा यांच्यामधला जो कॉन्टॅक्ट आहे तो स्ट्रेट वेने पुढे पुढे जायला पाहिजे. द स्ट्रेट कट motion is an extension of point to point control mode with the provision of straight line cut. फॉर एक्झाम्पल स्ट्रेट कटचं तुम्हाला चांगलं एक्झाम्पल सांगतो. आपल्याला समजा फेसिंग करायचं आहे किंवा आपल्याला टर्निंग करायचं आहे, त्यावेळी आपण बघा टूल एका प्रीडिटरमाइंड पाथनं एका स्ट्रेट लाईननं पुढे पुढे नेत असतो. दिस इज नथिंग बट युअर स्ट्रेट कट. Okay, this straight line cut is obtained by controlling the movement of the tool with controlled feed rate in one of the axis direction at a time. Example of face milling, pocket milling, step turning operation. Okay, straight cut CNC machine. लक्षात आले का बघा, दोन पार्ट. पहिला जो पार्ट आहे तो पॉइंट टू पॉइंट, दुसरा जो आहे तो स्ट्रेट कट. आता कंटिन्युअस पाथमध्ये कसं होतं बघा, it is used for continuous simultaneous motion of cutting tool and workpiece along the different control profiles and curve. जिथं जिथं तुम्हाला कर्व्ड सरफेस असे दिसतील त्यावेळेला कंटिन्युअस टूल असं मुवमेंट द्यावी लागते. ही जी मुवमेंट आहे ह्याला आपण काय म्हणतोय, कंटिन्युअस पाथ. पॉइंट टू पॉइंट समजला, स्ट्रेट लाईन मध्ये स्ट्रेट लाईन आणि कंटिन्युअस मध्ये जसा कर्वेचर असेल त्या पद्धतीने टूल आपण मुवमेंट देतोय. नेक्स्ट टाइप ऑफ कंटिन्युअस पाथ कंट्रोल सिस्टम. कंटिन्युअस पाथ कंट्रोल सिस्टीम मध्ये 4 ते 5 टाइप आहेत. त्यातला पहिला जो बघा टू ऍक्सिस कंट्रोलिंग. टू ऍक्सिस कंट्रोलिंग म्हणजे काय रे, एक्स आणि वाय ऍक्सिसला किंवा एक्स आणि झेड ऍक्सिसला किंवा वाय आणि झेड ऍक्सिसला ह्या दोन ऍक्सिसला काय होणार, टूलची काय होणार आहे, मुवमेंट होणार. टू अँड हाफ ऍक्सिस. टू अँड हाफ ऍक्सिस मध्ये काय येतं, इन दिस मोड द प्लेन ऑफ मशीनिंग इज इन्क्लाइन्ड टू द प्लेन ऑफ मोशन ऑफ द टूल दॅट इज एक्स वाय प्लेन. एक्स वाय प्लेनला थोडंसं टिल्ट झालेला असतो टूल. ओके, मला तर टू ऍक्सिस कंट्रोलिंग दिसत असेल डायग्राम मध्ये. दिस इज युअर एक्स ऍक्सिस, दिस इज युअर एक्स ऍक्सिस अँड दिस इज युअर वाय ऍक्सिस. ओके, इथं बघा टू अँड हाफ ऍक्सिस मध्ये टूल जो आहे तो थोडासा टिल्टेड होतो. ओके, नेक्स्ट वन थ्री ऍक्सिस कंट्रोलिंग. थ्री ऍक्सिस कंट्रोलिंग मध्ये काय होणार आहे, सायमल्टेनियसली एक्स ऍक्सिसला वाय ऍक्सिसला आणि झेड ऍक्सिसला मुवमेंट जर होत असेल तर त्याला थ्री ऍक्सिस कंट्रोलिंग असं म्हणायचं. मल्टी ऍक्सिस कंट्रोलिंग. इन दिस मोड unlike other modes the tool orientation can be changed with the tool motion. For example, 6-axis machine tool is capable of moving the tool simultaneously along the each primary axis and also can rotate about the each primary axis at the same time. म्हणजे काय बघा, 6 axis मध्ये कसं होतं, समजा हे टूल आहे तर ते कसं करतं बघा, x axis, this is your x axis, okay, this is y axis and this is a z axis. त्या तिन्ही ऍक्सिसला ते मूव्ह करतं. त्याच पद्धतीनं ते अलॉंग द एक्स ऍक्सिस मूव्ह होऊ शकतं, अलॉंग द वाय ऍक्सिस मूव्ह होऊ शकतं, रोटेट होऊ शकतं आणि अलॉंग द झेड ऍक्सिस पण ते काय होतं, मूव्ह होऊ शकतं. ओके, दिस इज नथिंग बट द 6 ऍक्सिस किंवा त्याला आपण मल्टी ऍक्सिस कंट्रोलिंग असं म्हणतो. ओके, नाव तुम्हाला पार्ट समजले का बघा. कंटिन्युअस मध्ये परत टू ऍक्सिस आहे, टू अँड हाफ ऍक्सिस आहे, थ्री ऍक्सिस आहे आणि मल्टी ऍक्सिस कंट्रोलिंग आहे. क्लिअर आहे कन्सेप्ट. नेक्स्ट जो पार्ट आहे तो काय आहे बघा. परत आपण त्या डायग्राम कडे जाऊया. टाइप्सच्या कुठले टाइप्स आहेत बघा. आता आपण कुठले बघितले, आपण ओपन लूप बघितलं, क्लोज लूप बघितलं, त्यानंतर फायनाइट आणि कंटिन्युअस पण बघितलं. आता अकॉर्डिंग टू द प्रोग्राम मेथड्स सीएनसी मशीन्स आर क्लासिफाइड अकॉर्डिंग टू द ऍब्सोल्यूट प्रोग्रामिंग आणि इन्क्रिमेंटल प्रोग्रामिंग. आता ऍब्सोल्यूट प्रोग्रामिंग आणि explain absolute and incremental part programming, distinguish between absolute and incremental coordinate system, state the meaning of absolute and incremental coordinate system, differentiate between absolute and incremental coordinate system used in the CNC part programming with an example. हे जे क्वेश्चन्स आहेत ते कुणाच्या रिलेटेड आहेत, ऍब्सोल्यूट आणि इन्क्रिमेंटल पार्ट प्रोग्रामिंगच्या रिलेटेड आहेत. ओके, नाव आता ऍब्सोल्यूट आणि इन्क्रिमेंटल पार्ट प्रोग्रामिंग जे आहेत ते काय आहेत ते आपण वन बाय वन बघू. इन ऍब्सोल्यूट पार्ट प्रोग्रामिंग काय होतं बघा, इन दिस सिस्टम each point is always specified using same or zero established for the given coordinate system. म्हणजे काय बघा, ऍब्सोल्यूट कोऑर्डिनेट सिस्टीम मध्ये
आपण एकच पॉईंट कुठला तरी फिक्स धरतोय आणि त्या फिक्स पॉईंट पासून प्रत्येकाचा डिस्टन्स मोजतोय. म्हणजे काय बघा, फॉर एक्झाम्पल इथं तुम्हाला डायग्राम दिसत असेल लेफ्ट साईडला, त्या लेफ्ट साईडच्या डायग्राम मध्ये बघा, आपण ज्यावेळी होल 1, होल 2 आणि होल 3 ज्यावेळी आपल्याला पाडायचे असतील त्यावेळी बघा, आपण त्यांचं जे डिस्टन्स घेतलंय ते ओरिजिन पासून घेतलंय. म्हणजे काय, फिक्स एका डॅटम पासून ते डिस्टन्स घेतलेलं आहे. बरोबर आहे. मग अशा वेळी ज्यावेळी आपल्याला लोकेशन द्यायचं असेल ड्रिल 1चं, ड्रिल 2चं किंवा ड्रिल 3चं, त्यावेळी आपण लोकेशन कसं देणार मी तुम्हाला सांगतो. समजा मला 1 पॉइंटला ड्रिल करायचं असेल तर मी काय करणार, एक्स ऍक्सिस पासून एक डिस्टन्स वरती आणि वाय ऍक्सिस पासून 10 युनिट डिस्टन्स, सॉरी एक्स ऍक्सिस पासून 10 डिस्टन्स वरती आणि वाय ऍक्सिस पासून 10 डिस्टन्स वरती आपल्याला पहिला ड्रिल पाडायचा आहे. दुसरं मी एक्झाम्पल सांगतो. ड्रिल नंबर 2 आपल्याला एक्स ऍक्सिस पासून, ओरिजिन पासून 30 डिस्टन्स वरती आणि वाय ऍक्सिसला 20 डिस्टन्स वरती आपल्याला मुवमेंट द्यायची आहे. समजा तुम्हाला तिसरं ड्रिल पाडायचं असेल तर बघा, तुम्हाला किती ड्रिल पाडायला लागणार, कुठं ड्रिल पाडायला लागणार, एक्स ऍक्सिस पासून 50 डिस्टन्स वरती या आणि वाय ऍक्सिस पासून किती डिस्टन्स वरती या, 30 डिस्टन्स वरती या. जो तुम्हाला पॉईंट सापडेल तिथं आपल्याला ड्रिल करायचा आहे. दिस इज नथिंग बट ऍब्सोल्यूट. ऍब्सोल्यूट मध्ये आपण फिक्स्ड जो ओरिजिन आहे, फिक्स्ड जो डॅटम आहे तो सोडत नाही ऍब्सोल्यूट मध्ये. आता इन्क्रिमेंटल मध्ये ह्याच्या उलट, इन्क्रिमेंटल मध्ये काय होतं, इन द इन्क्रिमेंटल कोऑर्डिनेट सिस्टम what happens, each point is specified using the reference of the preceding point position. इन्क्रिमेंटल मध्ये काय होतं, जो आपल्याला पुढचा पॉइंट घ्यायचा आहे, ओके, त्याचा रेफरन्स आपण कुठनं घेतोय तर त्याच्या जो मागचा आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांगतो, इथं समजा मला हा ड्रिल पाडल्यानंतर ह्या ड्रिलला पाडायचा आहे, तर बघा इथं ड्रिल केल्यानंतर मी फक्त इन्क्रिमेंटल पार्ट प्रोग्रामिंग जर प्रोग्राम करत असू तर मला किती डिस्टन्स जायचं आहे, इथून मला इथपर्यंत जायचं आहे. म्हणजेच काय बघा, मी काय केलं, जो मला नवीन ड्रिल करायचा आहे त्याचा रेफरन्स मी कुठला घेतला तर त्याचा प्रिव्हियस पॉईंट घेतला. लक्षात आलं. तसंच सेम टू सेम समजा मला इथं ड्रिल करायचं असेल तर मी त्याचा रेफरन्स पॉईंट कुठला घेणार, त्याच्या अलीकडचा पॉईंट रेफरन्स घेणार. म्हणजे कुठला तर हा पॉईंट रेफरन्स घेणार. समजा मला इथं ड्रिल करायचं आहे इथं, तर त्याचा रेफरन्स कुठला घेणार मी तर हा रेफरन्स घेणार. म्हणजे काय, इन्क्रिमेंटल कोऑर्डिनेट सिस्टीम मध्ये रेफरन्स जो आहे तो प्रत्येक वेळी बदलत गेलाय. बदलत का गेलाय, कारण मागचा जो आपण पॉईंट आहे तोच आपण रेफरन्स म्हणून घेतलेला आहे. दिस इज द बेसिक डिफरन्स बिटवीन ऍब्सोल्यूट आणि इन्क्रिमेंटल. फार महत्वाचं आहे, लक्षात घ्या. ऍब्सोल्यूट प्रोग्रामिंग मध्ये आपण ओरिजिन जो आहे त्या ओरिजिन पासून डिस्टन्स घेतोय आणि इन्क्रिमेंटल मध्ये आपण जो जिथं आपल्याला काही ऑपरेशन करायचं आहे त्याच्या अलीकडचा जो पॉइंट आहे तो रेफरन्स म्हणून घेतोय. म्हणजे ऍब्सोल्यूट कोऑर्डिनेट सिस्टीम मध्ये डॅटम वगैरे बदलत नाही, रेफरन्स बदलत नाही, तो फिक्स राहतो. आणि इन्क्रिमेंटल मध्ये प्रत्येक वेळी तो काय राहतो, बदलत जातो. ओके, लक्षात आलं का. ऍब्सोल्यूट प्रोग्रामिंग आणि इन्क्रिमेंटल प्रोग्रामिंग. ऍब्सोल्यूट सीएनसी जे सगळेच्या सगळे प्रोग्राम आहेत जे फार लेंदी असतात ते सगळे लेंदी प्रोग्राम आपण ऍब्सोल्यूट प्रोग्रामिंग करतोय आणि बाकीचे जे छोटे छोटे प्रोग्राम आहेत ते आपण इन्क्रिमेंटल प्रोग्रामिंग तयार करतो. कारण का बघा, ऍब्सोल्यूट प्रोग्रामिंग मध्ये प्रोग्राम आपण तयार केला आणि समजा काही एखाद्या पॉइंटचं लोकेशन मिसमॅचिंग झालं तर बघा, ड्यू टू द ओरिजिन दुसरा जो पॉइंट आहे तो चुकत नाही. बरोबर आहे. तसं इन्क्रिमेंटल मध्ये काय होतं, एखादा पॉइंट जरी चुकला तर त्या पॉइंट पासून सगळेच्या सगळे जे पॉइंट आहेत मशीनिंगचे ते सगळे काय करतात, चुकत जातात. त्यामुळे शक्यतो मेन जो प्रोग्राम असतो, मेन प्रोग्राम हा ऍब्सोल्यूट प्रोग्रामिंग तयार केला जातो आणि त्यानंतरचे जे सब प्रोग्राम आहेत ते इन्क्रिमेंटल प्रोग्रामिंग केले जातात. ओके, नेक्स्ट, अकॉर्डिंग टू द प्रोग्रामिंग मेथड आपला आता झालेला आहे. आता आपण काय करायचं, अकॉर्डिंग टू द टाइप ऑफ कंट्रोलर. टाइप ऑफ कंट्रोलर दोन टाइप आहेत, हायब्रिड कंट्रोलर सीएनसी सिस्टम अँड स्ट्रेट कंट्रोलर सीएनसी सिस्टम. हायब्रिड कंट्रोलर सीएनसी सिस्टम अँड स्ट्रेट कंट्रोलर सीएनसी सिस्टम. आता बघा ते दोन पॉइंट आपण बघूया. अकॉर्डिंग टू द टाइप ऑफ कंट्रोलर, hybrid controller CNC system and straight controller CNC system. In a hybrid controller CNC systems, in this system this controller consists of mini computer जो आहे, this controller consists of hard wired logic circuit and soft wired computer.
इथं हायब्रिड कंट्रोलरमध्ये हार्ड वायर्ड लॉजिक सर्किट पण असतं आणि सॉफ्ट वायर्ड कम्प्युटराइज्ड एक युनिट पण असतं. बरोबर, तुम्हाला डायग्राममध्ये दिसत असेल. तसं स्ट्रेट कंट्रोलरमध्ये काय आहे बघा, हार्ड वायर्ड लॉजिक सर्किट जे आहे ते असत नाही स्ट्रेट कंट्रोलरमध्ये. मग आता ह्याचे पण काहीतरी फायदे आहेत आणि हायब्रिडचे पण काही फायदे आहेत आणि स्ट्रेट कंट्रोलरचे पण काहीतरी फायदे आहेत, ते आपण वन बाय वन बघू. What are the advantages of the hybrid controller? The functions like feed rate generation, circular interpolation can be performed more efficiently by hardwired logic circuits. The hardwired logic circuits are highly cost effective because they can be produced in a large quantities at the relatively low cost. Okay, the use of hardwired circuit saves the computer for performing these routine functions. ओके, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या, हायब्रिड कंट्रोलरमध्ये हार्डवायर्ड लॉजिक सर्किट असल्यामुळं कम्प्युटरवरती तितकासा ताण पडत नाही. व्हॉट आर द लिमिटेशन्स? देर इज नो एनी फ्लेक्सिबिलिटी इन द फंक्शन परफॉर्म्ड बाय द हार्डवेअर लॉजिक सर्किट्स. And second one, it is not possible to make the changes in the feed rate generation programs and interpolation programs. These are some limitations. There are some advantages and there are some limitations of the hybrid controller. Now, what is the straight controller? The straight controller CNC system uses the computer to perform all the functions. हायब्रिड मध्ये कसं होतं, एक लॉजिक सर्किट आपण घेतलेलं होतं, पण स्ट्रेट मध्ये आपण लॉजिक सर्किट वगैरे काही घेत नाही, डायरेक्टली सगळं काम कोण करणार आहे, तर कम्प्युटर करणार आहे. What are the advantages? This system is highly flexible in a straight this system is highly flexible in a straight controller CNC system. It is possible to make the changes in the feed rate generation and interpolation programs. Okay, what are the limitations? As all the functions in the straight controller CNC systems are performed by a computer, more powerful computer is needed for the hybrid system. हायब्रिड सिस्टीम मध्ये बघा, थोडंसं काम कोण करत होतं, हार्ड वायर्ड दॅट लॉजिक सर्किट करत होतं, पण स्ट्रेट कंट्रोलर मध्ये काय होतं, तो जो लॉजिक सर्किटचा पार्ट आहे तो आपण काढून टाकलाय, त्यामुळं ऑब्व्हियसली कम्प्युटर जो आपल्याला लागणार आहे तो चांगल्या ताकदीचा पॉवरफुल लागणार आहे. दीज आर सम लिमिटेशन्स ऑफ स्ट्रेट कंट्रोलर सीएनसी सिस्टम. ओके, नाव आता आपण लास्ट पार्ट कडे जातोय क्लासिफिकेशनच्या. अकॉर्डिंग टू द ॲक्सिस अँड टाईप ऑफ द ऑपरेशन. त्याच्यामध्ये 4 टाईप आहेत, कुठले कुठले बघा, सीएनसी हॉरिझॉन्टल मशीनिंग सेंटर, सीएनसी व्हर्टिकल मशीनिंग सेंटर, सीएनसी टर्निंग सेंटर अँड सीएनसी मिलिंग सेंटर. डायरेक्टली आपण त्याचे फोटोग्राफ बघूया म्हणजे तुम्हाला पटकन लक्षात येईल. इथं बघा, अकॉर्डिंग टू द ॲक्सिस, देर इज नो ॲक्सिस, तिथं काय आहे, ॲक्सिस आहे, ॲक्सिस अँड टाईप ऑफ ऑपरेशन. सीएनसी हॉरिझॉन्टल, पहिला जो पार्ट दिसतोय, पहिला जो डायग्राम आहे तो सीएनसी हॉरिझॉन्टल. हॉरिझॉन्टल का, तर स्पिंडल जो आहे तो हॉरिझॉन्टल आहे. हा बघा तुम्हाला वर्कपीस दिसतोय आणि हा जो आहे इथं तुम्हाला टूल दिसत असेल. ओके, नाव सीएनसी व्हर्टिकल मशीनिंग सेंटर, स्पिंडल जो आहे तो व्हर्टिकल मूव्ह होणार आहे. त्यानंतर सीएनसी टर्निंग सेंटर, टर्निंग ऑपरेशन जे आहे ते विथ द हेल्प ऑफ सीएनसी जर आपण केलं तर त्याला सीएनसी टर्निंग. सीएनसी टर्निंग मध्ये ऑब्व्हियसली सीएनसी जे आहे ते हॉरिझॉन्टल ॲक्सिस, स्पिंडल जो लागतो तो हॉरिझॉन्टल लागतो. नेक्स्ट वन सीएनसी मिलिंग, दिस इज अ सीएनसी मिलिंग सेंटर. 4 तुम्हाला प्रकार बघायला मिळालेले असतील, व्यवस्थित बघून घ्या. ओके, ह्या व्हिडिओमध्ये आपण काय काय बघितलं बघा, आपण क्लासिफिकेशन ऑफ द सीएनसी मशीन बघितलं. पहिलं आपण परत आता उलट जाऊया. अकॉर्डिंग टू द ॲक्सिस अँड टाईप ऑफ ऑपरेशन हे आपण 4 प्रकार बघितले, सीएनसी हॉरिझॉन्टल, सीएनसी व्हर्टिकल, सीएनसी टर्निंग अँड सीएनसी मिलिंग. त्याच्यानंतर आपण काय बघितलं, 2 टाईप बघितले अकॉर्डिंग टू द टाईप ऑफ कंट्रोलर, हायब्रिड कंट्रोलर अँड स्ट्रेट कंट्रोलर. ओके, अकॉर्डिंग टू द प्रोग्रामिंग मेथड्स 2 टाईप, ॲब्सोल्यूट प्रोग्रामिंग अँड इन्क्रिमेंटल प्रोग्रामिंग. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपण 2 पॉईंट बघितले अकॉर्डिंग टू द टूल मोशन, फायनाईट पोझिशनिंग अँड कंटिन्युअस पाथ. फायनाईट पोझिशनिंग मध्ये परत 2 आहेत, पॉईंट टू पॉईंट आणि स्ट्रेट कट. ओके, आणि कंटिन्युअस मध्ये 3 आहेत, 2 ॲक्सिस, 2 अँड हाफ ॲक्सिस अँड मल्टी ॲक्सिस. ओके, त्याच्यानंतर अकॉर्डिंग टू द फीडबॅक सिस्टीम, ओपन लूप सिस्टम, ओपन लूप टाईप अँड क्लोज लूप टाईप, असे आपण प्रकार बघितले. हे एवढे जे प्रकार आहेत त्यातला कुठलाही एक प्रकार तुम्हाला परीक्षेला येऊ शकतो, त्यामुळे सगळेच्या सगळे प्रकार तुम्हाला माहिती पाहिजेत. परत एकदा डायग्राम व्यवस्थित बघा. इथं आपण थांबतोय. थँक्यू.